नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान. आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा. आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे, 9421 72 71 48. विद्यार्थी हा उद्याच्या भारताचं भविष्य मानलं जातं. या विद्यार्थ्यांवरच उद्याचा भारत अवलंबून आहे. म्हणून शासन नेहमीच शिक्षण क्षेत्रावर विशेष प्रयत्न करत असतं. परंतु केळूस कालीबंदर येथील एका प्राथमिक शाळेमध्ये भारताचं हे भविष्यच चिंतेत सापडलंय. कारण या शाळेकडे जिल्हा परिषद प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष झालंय. पावसाळ्यात गेली 3 वर्षे या शाळेचा स्लॅब गळत असून त्यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आमची शाळा केळूस कालीबंदर ही शाळा जवळजवळ 10 ते 12 वर्ष स्लॅब घालून झाला. आता या शाळेची गळती एवढी सुरुवात झाली आहे की मुलं बसायला शकत नाही. त्यावेळी शासनाने लक्ष देऊन हे लवकरात लवकर काहीतरी काम करावं असे आमची ग्रामस्थांना विनंती आहे. त्याबाबत अनेक वेळा प्रशासनाचं लक्ष वेधून देखील प्रशासन याकडे कानाडोळा करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. आता आपण पाहिलं जा शाळेची गळती कशी झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी क्रॅश गेलेले आहेत आणि मुलांना बसवणं पण धोक्याचं आहे. कारण खालून पाणी ओल आहे, वरून गळतं आहे. यात मुलं कशी बसणार. आता ही 10 वर्ष आधी शाळेचा स्लॅब घातला. त्यावेळी ग्रामस्थ पण म्हणत होते आम्हाला स्लॅब नको, शाळा कौलर असेल चालेल. का एक कौल आपण बदलू शकतो पण पूर्ण स्लॅब बदलू शकत नाही. तरी शासनाने याचा विचार करावा आणि लवकरात लवकर या शाळेची दुरावस्था झालेली आहे ती पूर्ण करावी. आणि तसंच आता या आमच्या शाळेमध्ये पटसंख्या 30च्या वर आहे पण शिक्षक एकच आहे. एक शिक्षिका आहे ती कामगिरीवर आहे. तरी शासनाने याचा पण विचार करावा. आम्हाला पूर्ण वेळ शिक्षक द्यावेत जेणेकरून मुलांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. कालीबंदर मच्छीमार संघटनेचे उपाध्यक्ष कृष्णा रेवणकर यांनी आमचे प्रतिनिधी प्रशांत रेवणकर यांकडे यांचं लक्ष वेधल्यानंतर कोकणशाहीची टीम त्या ठिकाणी दाखल झाली. ही शाळेची दुरवस्था आहे ना, पाणी भरपूर गळत आहे. मुलांना बसणं खूपच कठीण आहे आणि पूर्ण दिवस मुलांना बसावं लागतं. वरून पाणी आणि खाली पायाखाली पण पूर्ण पाणी असतं. त्यामुळे मुलांची खूप गैरसोय होते आणि त्यांना पाण्यात हे करावं लागतं आणि खूप त्रास होतो. त्यांना ताप, सर्दी, आजारपणा वाढतात. त्यामुळे शासनाने याकडे लक्ष द्यावं. ही गळती आहे ती थांबवावी. आम्ही अर्ज केले आहे, ग्रामपंचायतीला अर्ज केले, पंचायत समितीमध्ये अर्ज केले आहेत पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यांनी याकडे लक्ष दिलं, दुर्लक्ष केलं आहे. तरी आमचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने अशी विनंती आहे त्यांना की ही गळती आहे ती थांबवण्यासाठी प्रयत्न करावेत. आणि तसेच पूर्ण प्राथमिक शाळा आहे आणि शिक्षक एकच आहेत आणि एक मॅडम आहे त्या कामगिरीवर आहेत. तरी त्याचा पण विचार करून मुलांचं जे शैक्षणिक नुकसान होतं आहे त्याचा विचार करून शासनाने याकडे लक्ष द्यावं. प्रशासनानं वेळीच या परिस्थितीकडे लक्ष देऊन धोक्यात असलेलं भारताचं भविष्य सुरक्षित करावं हीच एक अपेक्षा. प्रशांत रेवणकर, कोकणशाही, कालीबंदर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.